नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपलं चौथं लेक्चर बघतोय. इंट्रोडक्शन चालू आहे आपलं. नवीन सिलेबसमध्ये जेवढे चॅप्टर्स आहेत त्यांच्यातील आपण कंटेंट बघतोय. आता आपलं हे सेकंड लास्ट लेक्चर आहे आणि याच्यामध्ये आपण 3 चॅप्टर बघणार आहोत. या 3 चॅप्टरचं इंट्रोडक्शन बघणार आहोत आपण आणि याच्यामध्ये कुठले कुठले पॉईंट आहेत ते आपण या ठिकाणी क्लिअर कट करणार आहोत. तर फर्स्ट ऑफ ऑल 10th नंबरचं जे आपलं चॅप्टर येते त्याला आपण बोलतो ह्युमन हेल्थ अँड डिसीज. तर या चॅप्टरमध्ये आपण काय काय बघणार. फर्स्ट ऑफ ऑल मला तुम्हाला हे सांगायचं आहे की या चॅप्टरमध्ये आपण पहिल्यांदा कोणाचा कॉन्सेप्ट बघणार, हेल्थ. राईट, ओके. आता हेल्थ, व्हॉट इज हेल्थ? हेल्थ इज अ कम्प्लीट स्टेट ऑफ फिजिकल, मेंटल अँड सोशल वेलबिंग, नॉट मिअरली अन ॲब्सेन्स ऑफ डिसीज दॅट यू कॉल्ड एज हेल्थ. बरोबर आहे की नाही? हेल्थमध्ये कशी स्टेट? इट इज अ कम्प्लीट स्टेट ऑफ फिजिकल, मेंटल अँड सोशल वेलबिंग अँड नॉट मिअरली अन ॲब्सेन्स ऑफ डिसीज दॅट यू कॉल्ड एज हेल्थ. त्याला मी काय बोलतो? हेल्थ. हेल्थ नंतर जो पुढचा पॅरामीटर येतो त्या पॅरामीटरला मी काय बोलतो? डिसीज. काय बोलतो मी त्याला? डिसीज. राईट. आता या डिसीजमध्ये काय काय येणार ते नीट लक्षात घ्या. द स्टेट ऑफ बॉडी अगेन्स्ट द कम्फर्ट. राईट. शरीराची अशा प्रकारची अवस्था ज्याच्यात मला कम्फर्टेबल वाटणार नाही. डिस या शब्दाचा अर्थ होतो नॉट. काय अर्थ होतो त्याचा? नॉट. अँड इज या शब्दाचा अर्थ होतो इझी. बरोबर आहे की नाही? म्हणजे माझ्या बॉडीची अशी स्टेट. राईट. द स्टेट ऑफ बॉडी अगेन्स्ट द कम्फर्ट दॅट वी कॉल्ड एज डिसीज. काय बोलतो मी त्याला? डिसीज. मग हेल्थ अँड डिसीज या दोन कॉन्सेप्ट आपण बघणार. म्हणजे या चॅप्टरमध्ये हेल्थ आणि हेल्थ हा पॅरामीटर आला म्हणजे त्याच्यामध्ये आपण 100% कोणाविषयी माहिती बघणार? इम्युन सिस्टीम. कोणाविषयी माहिती बघतो माझ्या राजांनो? इम्युन सिस्टीम. आणि या इम्युन सिस्टीममध्ये किती पार्ट येत आहे? 2. फर्स्ट तुमचा जो पार्ट येतोय दॅट पार्ट, बरोबर आहे की नाही? पहिला जो तुमचा पार्ट येतोय त्या पार्टला आपण काय बोलणार? अँटीजेन. काय बोलतो आपण त्याला? इम्युन सिस्टीमचा पहिला जो आपला पार्ट येतोय दॅट पार्ट वी कॉल्ड ॲज अँटीजेन. आणि दुसरा पार्ट येणार त्याला मी काय बोलणार? अँटीबॉडी. हे 2 फॅक्टर आपण या चॅप्टरमध्ये स्टडी करणार. आता ते तुम्ही पण समजून घ्या हे 2 फॅक्टर काय आहेत. ठीक आहे. अँटीजेन म्हणजे काय? द सबस्टन्स विच कॉजेस द डिझीज कॉल्ड ॲज अँटीजेन. असा एक पदार्थ जो काय कॉज करणार? डिझीज, ज्याच्यामुळे मी आजारी पडतो त्याला मी काय बोलणार? अँटीजेन. मग अँटीजेन कोण असू शकतो? अँटीजेन इट मे बी, एकतर तो कोण असणार? तुमचा बॅक्टेरिया. राईट. ऑर बॅक्टेरिया. नाहीतर तो कोण असू शकतो? तुमचा व्हायरस. बरोबर आहे की नाही? नाहीतर तो तुमचा कोण असू शकतो? फंगाय. मग बॅक्टेरिया, व्हायरस आणि फंगाय. द सबस्टन्स विच कॉजेस द डिझीज कॉल्ड ॲज अँटीजेन. Repeat, what is antigen? The substance which causes the disease called as antigen. And what is antibody? The substance which kills the antigen called as antibody. मग अँटीबॉडीला आपण काय बोलतो? अँटीबॉडी आर द टाईप ऑफ डिफेन्सिव्ह प्रोटीन. कोणाचं टाईप येते? डिफेन्सिव्ह प्रोटीन. नक्की क्लिअर कट झालं? म्हणजे आपण किती सिस्टम या ठिकाणी बघितलं? 2. काय बघतो आपण? इम्युन सिस्टीम, ज्याच्यामध्ये किती पॅरामीटर्स आहेत तुमचे? 2. एक कोण येतं तुमचं? अँटीजेन. दुसरा कोण येतं? अँटीबॉडी. व्हॉट इज अँटीजेन? द सबस्टन्स विच कॉजेस द डिझीज कॉल्ड ॲज अँटीजेन. असा एक पदार्थ ज्याच्यामुळे मी आजारी पडतो त्याला मी काय बोलतो? अँटीजेन. द सबस्टन्स विच किल्स द अँटीजेन कॉल्ड ॲज अँटीबॉडी. बरोबर आहे की नाही? मग अँटीबॉडी आर द टाईप ऑफ डिफेन्सिव्ह प्रोटीन. मग आपण ह्या चॅप्टरमध्ये बघणार हेल्थ, त्यानंतर बघणार डिसीज, त्यानंतर बघणार इम्युन सिस्टीम. बरोबर आहे की नाही? आणि काही काही फेमस डिसीज आहेत त्यांचा पण आढावा आपण याच्यामध्ये घेणार. फेमसमध्ये कोणत्या कोणत्या येऊ शकतो तुमचा? याच्यामध्ये आपण स्टडी करू शकतो कॅन्सरचा, ॲज वेल ॲज आपण कोणाचा स्टडी करणार? एड्स. कॅन्सर, एड्स यांचा आपण सगळ्यांचा स्टडी या ठिकाणी करणार आहोत. ओके. मग आपण पहिलं 10th नंबरचं चॅप्टर जे आपण बघणार आहोत त्याच्यात काय काय कंटेंट येणार? त्याच्यात आपण हेल्थचा कॉन्सेप्ट बघणार आहोत, डिसीजचा कॉन्सेप्ट बघणार आहोत, इम्युन सिस्टीमचा कॉन्सेप्ट बघणार आहोत, कॅन्सर आणि एड्स ह्या सगळ्या प्रकारच्या डिझीज आपण या चॅप्टरमध्ये काय करणार आहोत? स्टडी करणार आहोत. एवढं क्लिअर कट झालं? ओके. मग आता आपण नेक्स्ट टॉपिक जो बघतोय तर त्या नेक्स्ट टॉपिकमध्ये काय काय येतं ते नीट लक्षात घ्या. ओके. नेक्स्ट टॉपिकचं नाव आहे एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन. काय बोलतो माझ्या राजांनो? एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन. तो नीट क्लिअर कट करा. राईट. एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन. एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन. एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन या चॅप्टरमध्ये आपण काय बघणार? फर्स्ट ऑफ ऑल एनहान्समेंट या शब्दाचा अर्थ होतो ग्रोथ. बरोबर आहे की नाही? वाढ, वृद्धी. बरोबर आहे की नाही? मग एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शनमध्ये आपण काय बघणार? तर आपण पहिल्यांदा एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शनमध्ये आपण पहिलाच पॉईंट इथे बघणार की काय आहे त्याच्यात? प्लांट ब्रीडिंग. बरोबर आहे की नाही? या चॅप्टरमध्ये आपण काय बघणार? प्लांट ब्रीडिंग. ओके. म्हणजे प्लांटचं ब्रीडिंग आपण कशा पद्धतीने करणार? जास्तीत जास्त प्लांट आपण कशा पद्धतीने प्रोड्यूस करू शकतो? मग त्याच्याकरता कुठल्या कुठल्या मेथड्स आहेत? म्हणजे त्याच्यात एक अजून एक फेमस मेथड आहे प्लांट ब्रीडिंग करता जी आपण वापरतो त्याला आपण बोलतो इमॅस्क्युलेशन.
काय बोलणार आपण त्याला, इमॅस्क्युलेशन. मग इमॅस्क्युलेशन ही मेथड आपण कशा करता वापरतोय, प्लांट ब्रीडिंग करता वापरतोय. मग इमॅस्क्युलेशन सोबत अजून काय काय या चॅप्टरमध्ये आपण अजून एक महत्त्वाचा पॉईंट बघणार आहोत आणि त्याला आपण काय बोलतो, ग्रीन रिव्हॉल्युशन. काय बघतो माझ्या राजांनो, ग्रीन रिव्हॉल्युशन. आता या ग्रीन रिव्हॉल्युशनमध्ये काय काय येणार आहे, म्हणजे यूज ऑफ पेस्टिसाइड, यूज ऑफ हायब्रिड सीड, बरोबर आहे की नाही, पेस्टिसाइडचा उपयोग करणं, हायब्रिड सीडचा उपयोग करणं, हे सगळे पॉईंट या कुठल्या याच्यामध्ये येणार, तुमच्या ग्रीन रिव्हॉल्युशन. मग मला हेच सांगायचं होतं तुम्हाला की या चॅप्टरमध्ये आपला पर्पज काय, की अशा कुठल्या मेथड्स आहेत ज्याच्याने अन्नधान्यामध्ये वाढ होणार, बरोबर आहे की नाही. मग ग्रीन रिव्हॉल्युशन आहे, मग ग्रीन रिव्हॉल्युशनमध्ये कुठले कुठले ग्रीन रिव्हॉल्युशन भारतात कोणी आणलं, स्वामीनाथन यांनी. जगात कोणी आणलं, नॉर्मन ई बर्लॉग यांनी आणलंय, बरोबर आहे की नाही. मग या ग्रीन रिव्हॉल्युशनचा स्टडी या चॅप्टरमध्ये होणार. ग्रीन रिव्हॉल्युशन सोबत या चॅप्टरमध्ये अजून एक महत्त्वाचं आपण कल्चर बघणार, त्याला आपण बोलतो प्लांट टिश्यू कल्चर. काय बघतो बाळांनो आपण, प्लांट टिश्यू कल्चर. ओके, मग प्लांट टिश्यू कल्चरमध्ये कुठले कुठले पॉईंट येणार, द टेक्निक इन विच प्लांट आर ग्रो विदाउट सॉइल, बरोबर आहे की नाही. म्हणजे लॅबमध्ये आपण प्लांट तयार करणार, त्यांचं मल्टिप्लिकेशन लॅबमध्ये करणार आणि मग आपण ते फील्डवरती देणार. मग शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्लांट कशा पद्धतीने उपलब्ध होतील, ज्यांच्यावरती आजार राहणार नाही, कुठल्याही प्रकारची डिसीज नाही राहणार. मग प्लांट टिश्यू कल्चरचा स्टडी आपण या चॅप्टरमध्ये करणार. ओके, आणि अजून वेगवेगळ्या ज्या व्हरायटीज आहेत त्यांचा पण आपण स्टडी या चॅप्टरमध्ये करणार. मग पर्पज या चॅप्टरचा काय आहे, हे चॅप्टर ॲग्रिकल्चरची रिलेटेड आहे आणि या चॅप्टरमध्ये आपण काय बघणार आहोत, पहिल्यांदा एनहान्समेंट इन फूड प्रोडक्शनमध्ये आपण पहिला पॉईंट असा बघणार की आपण फूडची ग्रोथ कशी करू शकतो, फूड देणारा सोर्स कोण आहे, प्लांट, त्याची ब्रीडिंग आपण कशी वाढवू शकतो, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या मेथड्स आहेत, त्याचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आपण काय बघणार आहोत, ग्रीन रिव्हॉल्युशन. आणि नेक्स्ट आपण काय बघणार आहोत, प्लांट टिश्यू अँड कल्चर. ओके, मग प्लांट टिश्यू कल्चरमध्ये आपण काय बघणार, मल्टिप्लिकेशन करणार, कोणाचं, प्लांटचं मल्टिप्लिकेशन करणार. हे झालं आपलं सेकंड चॅप्टर, म्हणजे 11 नंबरचं चॅप्टर. त्याला आपण काय बोलतो, एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन. ओके ओके, इथपर्यंत सगळ्यांनी क्लिअर कट करा. या एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन नंतर आज आपण काय कव्हर करणार आहोत, आपला तिसऱ्या नंबरचा जो चॅप्टर आहे त्या चॅप्टरला आपण काय बोलतो, बायोटेक्नॉलॉजी. राईट, बायोटेक्नॉलॉजी इट्स अ कॉम्बिनेशन ऑफ बायोलॉजी अँड टेक्नॉलॉजी, बरोबर आहे की नाही. मग बायोटेक्नॉलॉजी हे जे चॅप्टर आहे इट्स अ ॲप्लिकेशन्स ऑफ बायोलॉजी. बायोटेक्नॉलॉजी हे एक प्रकारचं असं चॅप्टर आहे, त्याला आपण असं पण म्हणू शकतो की बायोलॉजीच्या आपण या चॅप्टरमध्ये काय बघणार आहोत, ॲप्लिकेशन्स बघणार आहोत, बरोबर आहे की नाही. टोटली ॲप्लिकेशन्सवरती आहे. राईट, बायोटेक्नॉलॉजीचं जर एक तुम्हाला साधं उदाहरण जर द्यायचं ठरवलं तर असं म्हणायचं की जुन्या काळी इन्सुलिन हे आपण ॲनिमल्सपासून तयार करत होतो, बरोबर आहे की नाही. पिग्स असतील, डॉग्स असतील, कॅटल्स असतील, बरोबर आहे की, किंवा हॉर्स असतील, यांच्या शरीरातल्या पानक्रियाजला आपण काढत होतो आणि त्या पानक्रियाजमधून आपण काय आयसोलेट करत होतो, इन्सुलिन. आणि तो इन्सुलिन आपण जगाला देत होतो, पण तो इन्सुलिन पुरेसा नव्हता आणि त्याच्यात धोका पण होता की ॲनिमलला जो डिसीज झालाय तो ट्रान्सफर होणार कोणामध्ये, ह्युमनमध्ये, बरोबर आहे की नाही. म्हणून ती जी इन्सुलिन होती ती सेफ नव्हती. म्हणून इन्सुलिनचं प्रमाण जास्त पद्धतीने करण्याकरता जास्तीत जास्त इन्सुलिन कसं तयार होईल हे बायोटेक्नॉलॉजीचं ॲप्लिकेशन आहे. मग बायोटेक्नॉलॉजीने काय केलं, बायोटेक्नॉलॉजीने एक साधी मेथड वापरली. मी या ठिकाणी थोडक्यात सांगतो की आपण बायोटेक्नॉलॉजीमध्ये काय बघणार आहोत. बायोटेक्नॉलॉजी हे ॲप्लिकेशन्स आहे आणि त्याचं एक ॲप्लिकेशन आपण कुठल्या याच्यात बघतोय या चॅप्टरमध्ये, की बायोटेक्नॉलॉजी मार्फत इन्सुलिन कसं तयार करण्यात आलं. उदाहरणार्थ बायोटेक्नॉलॉजीने काय केलं, ह्युमनच्या सेलमधून काय काढला रे बाळांनो, DNA, बरोबर आहे की नाही. या ह्युमनच्या सेलमधून हा DNA काढला, राईट. आणि ह्या ठिकाणी पण तुमचा कोण होता, बॅक्टेरिया, राईट. या बॅक्टेरियाचं नाव असेल ई कोलाय. ओके, ई कोलाय, किंवा आपण त्याचा बोलो हा दुसरा प्लाझ्मिड असेल, कुठलाही बॅक्टेरिया, त्याच्यातून आपण एक्स्ट्रा DNA काढू शकतो, राईट. ओके, आता हा जो बॅक्टेरिया आहे या बॅक्टेरियाचं नाव आहे ई कोलाय. या बॅक्टेरियाच्या शरीरातून काय काढला, बॅक्टेरियाचा पण काय काढला, DNA काढला, राईट. हा ह्युमनचा DNA आणि बॅक्टेरियाचा DNA. ह्युमनचा असा DNA आहे, तो DNA काय प्रोड्यूस करणार आहे माझ्या राजांनो, काय प्रोड्यूस करणार आहे, इन्सुलिन. म्हणजेच DNA म्हणजेच कोण आहे, हा तुमचा ह्युमनचा कोण आहे, जीन, राईट. आणि हा बॅक्टेरियाचा जीन आहे, ई कोलायचा, राईट. ई कोलायचा जीन आहे. या दोघं DNAला काय करण्यात आलं, पहिल्यांदा कट करण्यात आलं, राईट. याला पण काय करण्यात आलं, कट करण्यात आलं. ओके, कट करण्याकरता ह्या ठिकाणी काय वापरण्यात आला, एन्झाईम. त्या एन्झाईमचं नाव काय देण्यात आलं, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस. काय नाव देण्यात आलं, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस, बरोबर आहे की नाही. म्हणजे रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस नावाचा एन्झाईम या ठिकाणी होता. याच्याने या DNAला काय करण्यात आलं पोरांनो, कट. म्हणजे ह्युमनचा DNA आहे, राईट. ही कोणाची सेल आहे, ह्युमन सेल, राईट. ह्युमन सेल. या ह्युमन सेलमधून काय काढला आपण, DNA. बॅक्टेरियाच्या सेलमधून पण काय काढला, त्याचा DNA. म्हणजेच या DNAला आपण काय बोलणार, बॅक्टेरियल DNA, राईट. हा बॅक्टेरियल DNAला आपण असं पण बोलू शकतो की तो बॅक्टेरियल DNA तुमचा कोण आहे, प्लाझ्मिड. त्याला आपण प्लाझ्मिड पण बोलू शकतो. प्लाझ्मिड इज द एक्स्ट्रा क्रोमोझोमल DNA. मग ह्युमनच्या सेल्समधून DNA काढला,
बॅक्टेरियाच्या सेलमधून डीएनए काढला, यांना दोघांना काय केलं, काय केलं, कट करण्याकरता काय वापरण्यात आला, एन्झाईम, ज्याचं नाव काय, रेस्ट्रिक्शन एंडो न्यूक्लियस. डीएनएला कट करणाऱ्या एन्झाईमचं नाव काय, रेस्ट्रिक्शन एंडो न्यूक्लियस. कट करून या दोघं एन्झाईमला पुढे जाऊन काय करण्यात आलं रे माझ्या राजांनो, जॉईंट. अशा पद्धतीने काय करण्यात आलं, जॉईंट. ठीक आहे, काय करण्यात आलं, जॉईंट करण्याकरता ह्या ठिकाणी जो एन्झाईम वापरला त्याला आपण काय बोलणार, डीएनए लायगेज. काय बोलतो आपण त्याला, डीएनए लायगेज. याने काय केलं, जॉईंट. आणि जॉईंट केल्यानंतर हा जो डीएनए तयार झाला, ह्या डीएनएला आपण कुठला डीएनए बोलतो, आर डीएनए. राईट, आर वर्ड स्टँड्स फॉर रिकॉम्बिनंट डीएनए. मग रिकॉम्बिनेशन म्हणजे बाळांनो या ठिकाणी किती गोष्टीचं कॉम्बिनेशन करण्यात आलं, 2. एक कोणाचं कॉम्बिनेशन, बॅक्टेरियाच्या डीएनएचं, दुसरं कोणाचं, ह्युमनचा डीएनए. बॅक्टेरियाचा डीएनए आणि ह्युमनचा डीएनए काय करण्यात आला, एकत्र. आणि पुढे जाऊन हा आर डीएनए कोणामध्ये टाकण्यात आला, बॅक्टेरिया. राईट, आणि बॅक्टेरियाच्या बॉडीमध्ये तो काय झाला, मल्टिप्लाय. राईट, मल्टिप्लाय. आणि मल्टिप्लाय करण्याकरता या ठिकाणी एक एन्झाईम वापरण्यात आला, त्याला आपण बोलतो डीएनए पॉलिमरेज. काय बोलणार आपण त्याला, डीएनए पॉलिमरेज. मी शॉर्टमध्ये लिहितोय, इन डिटेलमध्ये ज्यावेळेस चॅप्टर घेईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल, फक्त आयडिया देतोय तुम्हाला. बायोटेक्नॉलॉजीमध्ये काय करणार, सर्वप्रथम बायोटेक्नॉलॉजीमध्ये आपण एक एक्झाम्पल बघितलं. बायोटेक्नॉलॉजीच्या मार्फत आता आपल्याला काय तयार करून मिळते, इन्सुलिन. जुन्या काळी इन्सुलिन मिळवण्याकरता आपल्याला कॅटल्स आणि हॉर्सला कट करावं लागत होतं आणि त्यांच्या पानक्रियाजमधून आपल्याला काय मिळत होतं, इन्सुलिन. मग एवढ्या मोठ्या जनावरांना मारणं आणि त्यांच्यातून जे इन्सुलिन मिळेल ते अत्यंत कमी प्रमाणात. मग जगात डायबिटिक पेशंटची संख्या जास्त आहे, त्यांना जर इन्सुलिन पाहिजे तर हे इन्सुलिन कोणापासून तयार करायचं, असा प्रश्न मानवजातीला पडला होता. मग बायोटेक्नॉलॉजीने त्याच्यावरती सोल्युशन दिलं. बायोटेक्नॉलॉजीने कोणाला निवडलं, बॅक्टेरिया. कारण की बॅक्टेरिया विदिन 24 आवर्समध्ये मल्टिप्लाय होतो, डबल होतो. बॅक्टेरियाचा रेप्लिकेशन टाइम एकदम कमी आहे, कमीत कमी वेळेत तो जास्तीत जास्त प्रमाणात वाढतो. म्हणून त्यांनी कोणाला निवडलं, बॅक्टेरियाला. आता बॅक्टेरियाच्या शरीरात त्यांनी ह्युमन सेलमधून काय काढला, डीएनए. असा डीएनए म्हणजे असा जीन जो काय तयार करणार, इन्सुलिन. ह्युमनच्या शरीरात इन्सुलिन तयार करणारा जीन बायोटेक्नॉलॉजीने, बायोटेक्नॉलॉजिकल मेथड्सने तो काय काढला बाहेर, कट करून बाहेर काढण्याकरता कोण वापरण्यात त्याला, रेस्ट्रिक्शन एंडो न्यूक्लियस. राईट, बॅक्टेरियाच्या शरीरातून पण त्याचा काय काढला, एक डीएनए. बॅक्टेरियाच्या शरीरात कधी कधी 2 डीएनए असतात. मग जर 2 डीएनए असेल तर एक डीएनए, बॅक्टेरिया युनिसेल्युलर. मग जर एक डीएनए एक्स्ट्रा आहे तर त्या एक्स्ट्रा डीएनएला आपण बोलतो प्लाझ्मिड. आणि प्लाझ्मिड आर द व्हेक्टर्स ऑफ डीएनए. बरोबर आहे की नाही, शरीराच्या बाहेर डीएनए कॅरी करण्याकरता हा उपयोगात येईल. म्हणून बॅक्टेरियाच्या शरीरातून काय काढला, बॅक्टेरियल डीएनए. या बॅक्टेरियल डीएनएलाच आपण नाव काय देऊ शकतो, त्यालाच आपण अजून काय म्हणू शकतो, प्लाझ्मिड. राईट, आपण हा प्लाझ्मिड बॅक्टेरियाच्या शरीरातून काढला. तो पण कोणाच्या मदतीने काढला, रेस्ट्रिक्शन एंडो न्यूक्लियस. म्हणजे असं एन्झाईम जे डीएनएला काय करणार बाळांनो, कट. राईट, मग डीएनएला कट करणाऱ्या एन्झाईमचं नाव काय होतं, रेस्ट्रिक्शन एंडो न्यूक्लियस. याने किती डीएनए कट केले, 2. एक कोणाचा, ह्युमन, दुसरा कोणाचा, बॅक्टेरिया. आता या दोघं डीएनएला काय करण्यात आलं, जॉईन करण्याकरता कोण वापरणार, डीएनए लायगेज. हा डीएनए लायगेज याने काय केलं, डीएनएला काय केलं, जॉईन. मग डीएनएला जॉईन केल्यानंतर जो डीएनए तयार झाला हा नॅचरल झाला का हायब्रिड म्हणजे किती गोष्टीचं कॉम्बिनेशन आहे, 2. ह्युमनचा डीएनए आणि बॅक्टेरियाचा डीएनए यांना काय करण्यात आलं, एकत्रित. आणि त्या डीएनएला नाव काय देण्यात आलं, आर डीएनए म्हणजे रिकॉम्बिनंट डीएनए. आणि हा डीएनए परत कोणाच्या बॉडीमध्ये टाकला, बॅक्टेरिया. आता या बॅक्टेरियाच्या बॉडीमध्ये कुठला डीएनए, नॅचरल डीएनए का हायब्रिड. आणि या हायब्रिड डीएनएचा जो बॅक्टेरिया आहे, या बॅक्टेरियाने याच्या प्रोजिनी तयार केल्या आणि त्याच्यामध्ये पण काय आला, हायब्रिड डीएनए. आणि हे सगळेच्या सगळे बॅक्टेरिया कोणाला प्रोड्यूस करायला लागले, इन्सुलिन. मग आजकाल जे मला इन्सुलिन मिळतं ते ॲनिमल्स पासून मिळतं का, बॅक्टेरियापासून. मग बॅक्टेरियाचा उपयोग करून मी काय तयार केलं, इन्सुलिन. मग यूज ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम फॉर द वेलफेअर ऑफ मॅन, त्याला मी काय बोलतो, बायोटेक्नॉलॉजी. व्हॉट इज बायोटेक्नॉलॉजी, यूज ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम फॉर द वेलफेअर ऑफ मॅन, दॅट वी कॉल्ड एज बायोटेक्नॉलॉजी. मग बायोटेक्नॉलॉजी काय करते, ह्युमनचा डीएनए काढला, कोणामध्ये टाकला, बॅक्टेरियामध्ये. कशा करता, टाइमपास करता का, नाही. काय तयार करण्याकरता, इन्सुलिन. जुन्या काळी हे इन्सुलिन कोणापासून मिळत होतं आपल्याला, ॲनिमल्स. आणि आता तेच इन्सुलिन आपल्याला कोणामार्फत तयार करायचं, बॅक्टेरियाच का, कारण की बॅक्टेरिया कमीत कमी वेळेत वाढतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त कोणाचं प्रोडक्शन देणार, इन्सुलिन. माझ्या प्रत्येक बाळाला ह्या ठिकाणी कळालं, बायोटेक्नॉलॉजी कोणाची मदत घेते, मायक्रो ऑर्गॅनिझमची. काय तयार करण्याकरता, वेगवेगळे ॲप्लिकेशन्स, म्हणजेच वेगवेगळे काय तयार करण्याकरता पोरांनो, प्रोडक्ट. आणि प्रोडक्ट तयार करण्याकरता बायोटेक्नॉलॉजी कुठल्या स्टँडर्ड मेथड वापरते, एक. बायोटेक्नॉलॉजी डीएनएला पहिल्यांदा काय करते, कट. ओके, नंतर काय करते, जॉईन. आणि देन काय करते, मल्टिप्लाय. आणि मल्टिप्लाय करण्याकरता कोण वापरण्यात आलाय, तुमचा डीएनए पॉलिमरेज.
ओके, मग आता तुम्हाला हे कळालं प्रत्येक चॅप्टरमध्ये आपल्याला काय बघायचं. आपल्याला चौथं लेक्चर आहे आणि इथून पुढचं अजून एक लेक्चर होणार आणि त्या लेक्चर नंतर मी इन डिटेल टॉपिकला सुरुवात करणार आहे. बरं, मग चॅप्टर नंबर 10 मध्ये आपण काय बघतो, ह्युमन हेल्थ अँड डिझीज. हेल्थचा कॉन्सेप्ट बघणार ॲज वेल एज कोणाचं बघणार, डिझीज. त्यानंतर आपण काय बघतो, एनहान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन. याच्यात आपण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट कुठला बघणार, ग्रीन रिव्हॉल्युशन. आणि बायोटेक्नॉलॉजीमध्ये आपण कोणाचा उपयोग करतो, ॲनिमल्स ऑर मायक्रोब्स. मग व्हॉट इज द सिम्पल डेफिनेशन ऑफ बायोलॉजी, यूज ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम फॉर द वेलफेअर ऑफ मॅन. मग मायक्रो ऑर्गॅनिझमचा यूज करण्याकरता त्यांचा जेनेटिक मेकअप काय करायचा, चेंज. मग इथे जेनेटिक मेकअप कोणाचा चेंज झाला, बॅक्टेरिया. बॅक्टेरियाच्या शरीरात कोणाचा डीएनए टाकला, ह्युमन. कोणाच्या पद्धतीने, बायोटेक्नॉलॉजी. मग बायोटेक्नॉलॉजीने किती स्टेप्स केल्या, 3. बायोटेक्नॉलॉजीने डीएनएला काय केलं, कट, जॉईन अँड मल्टिप्लाय. ओके, मग आता हे आपले 3 चॅप्टर, आपण या 3 चॅप्टरचा इंट्रोडक्टरी व्हिडिओ बघितला, बरोबर आहे. येणार आपलं पुढचं लास्ट लेक्चर आहे, त्या लास्ट लेक्चरमध्ये आपण पुढच्या 3 चॅप्टरचा व्हिडिओ बघणार, राईट, त्यांचं कंटेंट बघणार. ओके, आणि ते कंटेंट बघल्यानंतर आपण इन डिटेल सगळ्या चॅप्टर्सला काय करणार, सुरुवात. चलो, तर या सगळ्यांनी पॉईंट नोट डाऊन करा, प्रत्येकाने कॉन्सेप्ट समजून घ्या की कुठल्या चॅप्टरमध्ये काय बघायचंय. आपलं चालू आहे सिलेबसचं डिस्कशन, ठीक आहे, ते तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल. चलो, हॅव अ नाईस डे, थँक्यू.